आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नव महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेला गुरुवारपासून सुरुवात झाली. सांगली जिल्ह्यातील 103 केंद्रामधून 43,819 विद्यार्थी या परीक्षेला बसले आहेत. यामध्ये 24,731 मुले तर 19,088 मुली परीक्षा देत आहेत. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी 7 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे तर 10 संवेदनशील केंद्रावर विशेष लक्ष ठेवण्यात आले आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी मिरजहून शहाबाज मुतवल्ली.